नमस्कार. आजच्या या डीप डाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजची ही चर्चा सुरू करताना एक अतिशय शांत आणि सकारात्मक असा विचार मनात येतोय. हो, नक्कीच. आणि हा विचार आपल्या संपत्तीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. अगदी. म्हणजे बघा, समाजात असा एक सर्वसामान्य समज आहे ना, की श्रीमंत व्हायचं असेल किंवा मोठी संपत्ती निर्माण करायची असेल तर माणसाचा पगार खूप मोठा असायला हवा. म्हणजे लाखो रुपयांचा पॅकेज असेल तरच माणूस भविष्यात एक स्थिर आयुष्य जगू शकतो, अशी आपली एक धारणा असते. हो, पण मुळात कसं आहे, हे पूर्ण सत्य नाहीये. एक्झॅक्टली. आणि म्हणूनच आज आपण मॉर्गन हाऊसेल यांच्या द सायकॉलॉजी ऑफ मनी या जगप्रसिद्ध पुस्तकातल्या एका खूप महत्त्वाच्या प्रकरणाची सविस्तर चिरफाड करणार आहोत. दी इसेन्शियल फाउंडेशन ऑफ सेव्हिंग, बरोबर ना? हो, तेच, बचतीचा पाया. आणि यातला सर्वात मोठा आणि कदाचित पचायला थोडा कठीण जाणारा दावा हा आहे की संपत्तीचा आणि तुमच्या पगाराच्या आकड्याचा थेट काहीही संबंध नसतो. अगदी बरोबर. या पुस्तकाचं आणि विशेषतः या प्रकरणाचं सर्वात मोठं वैशिष्ट्यच हेच आहे. इथे अर्थशास्त्राची ती क्लिष्ट गणितं किंवा फॉर्म्युले मांडलेले नाहीत. इथे खरा अभ्यास आहे तो मानवी मानसिकतेचा. संपत्तीची सुरुवात मुळात बचतीपासून होते हा साधा पण अनेकदा दुर्लक्षित केलेला विचार इथे खूप प्रभावीपणे मांडलाय. खरंय. म्हणजे आपण जेव्हा संपत्तीचा विचार करतो तेव्हा अनेकांना वाटतं की संपत्ती म्हणजे केवळ गुंतवणुकीवर मिळणारा मोठा परतावा किंवा एखादी मोठी व्यावसायिक झेप. हो ना. हो, पण या विश्लेषणातून हे स्पष्ट होतं की हा विषय पैशांच्या गणितापेक्षा माणसाच्या स्वतःच्या वर्तनावर आणि त्याच्या मानसिकतेवर जास्त अवलंबून आहे. नक्कीच. जोपर्यंत बचतीचा भक्कम पाया रचला जात नाही तोपर्यंत संपत्तीची कोणतीही इमारत उभी राहू शकत नाही, मग उत्पन्न कितीही मोठं का असेना. हे खरंच डोळे उघडणारं वास्तव आहे. कारण आपण लहानपणापासून हेच ऐकत आलो आहोत की जास्त पैसे कमवा म्हणजे तुम्ही आपोआप श्रीमंत व्हाल. हो, तो एक मोठा गैरसमज आहे. आणि इथेच या पुस्तकातला एक अत्यंत रंजक आणि थोडासा विरोधाभासी वाटणारा मुद्दा समोर येतो. तो म्हणजे खरी संपत्ती ती असते जी दिसत नाही. द इनविजिबल साइड ऑफ वेल्थ. हो, आता हे वरवर पाहता थोडं गोंधळात टाकणारं वाटू शकतं. आपण नेहमी आजूबाजूला पाहतो रस्त्यावरून एखादी आलिशान महागडी गाडी गेली किंवा कोणी खूप मोठ्या ब्रँडचे कपडे घातलेले दिसले की समाज लगेच ठरवून टाकतो की ही व्यक्ती खूप संपत्तीवान आहे. एक्झॅक्टली. पण लेखकाचं म्हणणं आहे की जे डोळ्यांना दिसतं ती खरी संपत्ती नसू शकते. मग हे अदृश्य संपत्तीचं नेमकं लॉजिक काय आहे हे थोडं समजावून सांगाल? हो, नक्कीच. हा दृष्टिकोन खरोखरच विचार करायला लावणारा आहे. आपण इथे दिसणारी श्रीमंती आणि खरी संपत्ती यातली गल्लत करतो. जेव्हा आपण रस्त्यावर एखादी 50 लाखांची गाडी पाहतो तेव्हा आपला मेंदू आपोआप एक संदेश घेतो की ही व्यक्ती श्रीमंत आहे. पण आर्थिकदृष्ट्या तिथे प्रत्यक्षात काय घडलेलं असतं? त्यांनी ते पैसे खर्च केलेले असतात. अगदी बरोबर. आपण केवळ एक असा मालमत्तेचा प्रकार पाहत असतो ज्याचं मूल्य काळानुसार कमी होणार आहे. ती गाडी खरेदी करण्यासाठी त्या व्यक्तीनं 50 लाख रुपये खर्च केलेले असतात किंवा तितक्या रकमेचं कर्ज घेतलेलं असतं. म्हणजे तिथे संपत्ती संपलेली असते. हो, खरी संपत्ती म्हणजे ऑप्शन व्हॅल्यू. जो पैसा अजून खर्च केलेला नाही, जो बँकेत किंवा गुंतवणुकीत सुरक्षित आहे, तो भविष्यात अनेक पर्याय उपलब्ध करून देण्याची क्षमता बाळगतो. खरंय. पण अडचण अशी आहे ना की लोकांचे बँक बॅलन्स किंवा त्यांचे म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ रस्त्यावरून चालताना कोणाला दिसत नाहीत. सोशल मीडियावर लोक आपल्या महागड्या सुट्ट्यांचे फोटो टाकतात, पण त्यांच्या रिटायरमेंट फंडचे स्क्रीनशॉट कोणी टाकत नाही. अगदी बरोबर. ते कोणीच टाकत नाही. त्यामुळे समाजात एक असा समज निर्माण होतो की संपत्ती म्हणजे पैसे खर्च करणे, पण प्रत्यक्षात संपत्ती म्हणजे स्वतःला खर्च करण्यापासून रोखण्याची क्षमता. हे खूपच डीप आहे. पण इथे मला एक प्रश्न पडतो. अनेकदा आपण पाहतो की काही विशिष्ट क्षेत्रांमध्ये जसे की रिअल इस्टेट किंवा कॉर्पोरेट जगात ही दिसणारी संपत्ती एक प्रकारचा हत्यार म्हणून वापरली जाते. म्हणजे कसं? म्हणजे ती महागडी गाडी किंवा तो आलिशान सूट हा केवळ दिखावा नसून त्यातून लोकांचा विश्वास जिंकण्याचा किंवा मोठे क्लायंट्स मिळवण्याचा प्रयत्न असतो. मग अशावेळी या पुस्तकाचा हा दृष्टिकोन त्याला कसा वेगळा करतो? कारण तिथे तो खर्च एक प्रकारची गुंतवणूक मानली जाते, नाही का? एक अत्यंत महत्वाचा आणि अचूक मुद्दा आहे. समाजातील काही ठराविक स्तरांवर सिग्नलिंग किंवा स्वतःचं एक विशिष्ट व्यावसायिक चित्र उभं करणं गरजेचं असू शकतं. तो त्यांच्या व्यवसायाचा एक भाग असू शकतो. पण लेखकाचा रोख हा सर्वसामान्य माणसाच्या मानसिकतेकडे आहे.
जेव्हा ती महागडी गाडी केवळ दुसऱ्यांना प्रभावित करण्यासाठी किंवा आपणही शर्यतीत मागे नाही हे दाखवण्यासाठी घेतली जाते, तिथे खरी समस्या सुरू होते. ज्याला आपण पियर प्रेशर म्हणतो. हेच सांगायचे आहे की श्रीमंत असणे आणि संपत्तीवान असणे या दोन पूर्णपणे वेगळ्या संकल्पना आहेत. श्रीमंत असणे म्हणजे सध्याचे उत्पन्न जास्त असणे, ज्यातून महागड्या वस्तू घेता येतात. पण संपत्तीवान असणे म्हणजे तो पैसा टिकवून ठेवणे आणि त्याला वाढवणे. म्हणजेच श्रीमंती ही वर्तमानातील असते आणि संपत्ती ही भविष्यातील असते. हा फरक खूपच स्पष्ट आहे. या संदर्भात पुस्तकात पगार विरुद्ध सवय या अत्यंत व्यावहारिक उदाहरणाचा उल्लेख आहे. हो, सॅलरी वर्सेस हॅबिट. बरोबर. समजा आपण दोन व्यक्तींची कल्पना केली. एक व्यक्ती एखाद्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत उच्च पदावर आहे आणि महिन्याला लाखो रुपये कमवत आहे. पण तिची जीवनशैली इतकी खर्चिक आहे की दर रविवारी मोठ्या हॉटेल्समध्ये जाणे, सतत नवीन गॅजेट्स घेणे, महागड्या सहलीवर, की महिन्याच्या शेवटी तिच्याकडे काहीच शिल्लक राहत नाही. आणि दुसरी व्यक्ती, दुसरीकडे एक सामान्य नोकरदार व्यक्ती आहे जिचा पगार खूपच मर्यादित आहे. पण ती व्यक्ती अत्यंत शिस्तबद्ध आहे आणि दर महिन्याला आपल्या उत्पन्नाचा एक ठराविक भाग न चुकता बाजूला काढून ठेवते. आता गणिताच्या भाषेत पाहिलं तर पहिली व्यक्ती खूप मोठी वाटते, पण प्रत्यक्षात आर्थिक सुरक्षेच्या शर्यतीत कोण पुढे आहे? जर आपण या दोन्ही व्यक्तींची तुलना 5 किंवा 10 वर्षांच्या कालखंडानंतर केली तर निष्कर्ष अतिशय स्पष्ट आहे. ती दुसरी व्यक्ती जिचे उत्पन्न कमी आहे पण जिने नियमित बचत केली आहे, ती अधिक सुरक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर असेल. खरंय. इथे खूप मोठा गैरसमज दूर करण्याची गरज आहे. समाजात अनेकदा असे ऐकायला मिळते की सध्या पगार कमी आहे त्यामुळे बचत करणे शक्यच नाही. जेव्हा उत्पन्न वाढेल तेव्हा नक्की बचत करू. हो, हे आपण खूप वेळा ऐकतो. पण हा मानवी मेंदूने स्वतःची समजूत काढण्यासाठी तयार केलेला एक बचाव आहे. या विश्लेषणातून हे शिकायला मिळते की बचत ही उत्पन्नाच्या प्रमाणावर अवलंबून नसते, तर ती पूर्णपणे मानवी सवयीवर अवलंबून असते. सवय, अगदी महत्वाचा शब्द. हो, जर एखाद्या व्यक्तीला आपला सगळा पगार खर्च करण्याची सवय लागली असेल, तर उद्या त्या व्यक्तीचा पगार दुप्पट किंवा चौपट जरी झाला तरी गरजा आणि इच्छाही त्याच पटीत वाढतात. खर्च करण्याची सवय तशीच राहते आणि बचत शून्यच राहते. बरोबर. आणि ह्यामागे एक खूप मोठं मानसशास्त्रीय कारण असावं. माणसाच्या इच्छा या कधीच संपत नाहीत. जेव्हा पगार वाढतो तेव्हा अचानक जुना फोन जुना वाटू लागतो, गाडी लहान वाटू लागते. अगदी तेच. म्हणजे जसा पगार वाढतो तसा इगो किंवा समाजातील आपला दर्जा दाखवण्याची भूकही वाढते. मॉर्गन हाउसेल यांच्या मते बचत म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुमच्या उत्पन्नातील आणि तुमच्या अहंकारामधील जे अंतर आहे तीच तुमची बचत आहे. वा, हे वाक्य खरंच अंगावर काटा आणणार आहे. इन्कम मायनस इगो इज इक्वल टू सेव्हिंग्स. हो, जोपर्यंत आपण आपल्या अहंकाराला आणि लोकांना कार वाटेल या विचाराला आळा घालत नाही, तोपर्यंत मोठा पगार असूनही आपण कंगालच राहू शकतो. नक्कीच. आणि हाच तो धागा आहे जो आपल्याला या चर्चेच्या एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर घेऊन जातो. तो टप्पा म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य आणि मानसिक शांतता. फायनान्शियल फ्रीडम. हो, पैशांची बचत ही केवळ बँकेतील एखादा आकडा फुगवण्यासाठी किंवा म्हातारपणात उपचारांसाठी पैसे साठवून ठेवण्यासाठी नसते. बऱ्याचदा लोकांना वाटतं की बचत म्हणजे एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी, जसे की घर घेणे किंवा गाडी घेणे, यासाठी केलेली तजवीज. पण लेखकाचा दृष्टिकोन या पलीकडे जातो. तो म्हणतो की तुम्ही कशासाठीही नाही, अशीही बचत केली पाहिजे, कारण ही बचत माणसाला आज याच क्षणी स्वातंत्र्य देते. हे थोडं सविस्तर समजावून सांगा. कारण आपण नेहमी पैशांना एका बंधनासारखे किंवा केवळ व्यवहार पूर्ण करण्याचं साधन म्हणून पाहतो. पैसा स्वातंत्र्य कसं काय देऊ शकतो? जर आपण मानवी आयुष्याच्या अनिश्चिततेचा विचार केला तर हे सहज समजेल. आपलं आयुष्य हे कधी सरळ रेषेत चालत नाही. अचानक उद्भवणारी वैद्यकीय अडचण असू शकते किंवा आर्थिक मंदीमुळे नोकरी जाण्याची भीती असू शकते. किंवा अलीकडेच आपण पाहिलेलं जागतिक महामारीसारखं एखादं अनपेक्षित संकट. अगदी बरोबर. अशा आपत्कालीन परिस्थितीत हीच बचत एखाद्या भक्कम ढालीसारखी उभी राहते. जेव्हा एखाद्या व्यक्तीजवळ पुरेशी बचत असते तेव्हा रोजच्या जगण्यातील ताणतणाव लक्षणीयरित्या कमी होतो. त्याला महिन्याच्या शेवटी येणाऱ्या बिलांची चिंता सतावत नाही. मानसिक शांतता मिळते. एवढेच नाही, तर ही बचत आयुष्यात मोठे आणि धाडसी निर्णय घेण्याचं बळ देते.
समजा एखाद्याला आपली सध्याची नोकरी आवडत नसेल, तिथे खूप राजकारण असेल किंवा कामाचा ताण असह्य झाला असेल. हो, असे अनेक जण असतात. जर बँकेत बचत नसेल तर ती व्यक्ती त्या विषारी वातावरणात अडकून राहते. कारण पुढच्या महिन्याचा खर्च कसा भागवायचा ही भीती असते. पण जर पुरेशी बचत असेल तर ती व्यक्ती ती नोकरी सोडण्याचा किंवा काही नवीन संधी स्वीकारण्याचा निर्णय घेऊ शकते. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचारही करू शकते. हो, किंवा अगदी काही काळ विश्रांती घेऊन स्वतःला वेळ देण्याचा निर्णय अधिक आत्मविश्वासाने घेऊ शकते. हे स्वायत्तेचं स्वातंत्र्य केवळ आणि केवळ बचतीमुळे मिळतं. म्हणजे दुसऱ्या शब्दात सांगायचे तर वाचवलेला प्रत्येक रुपया हा स्वतःच्या भविष्यातील स्वातंत्र्यासाठी खरेदी केलेला एक छोटासा वाटा आहे. तो आपल्याला नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य देतो. अगदी अचूक. चुकीच्या गोष्टींना, चुकीच्या परिस्थितीला किंवा चुकीच्या अटींवर काम करण्याला ठामपणे नाही म्हणण्याची ताकद या अदृश्य संपत्तीमुळे येते. आता हे सगळं ऐकायला खूप प्रेरणादायी वाटतंय, पण रोजच्या धावपळीच्या आयुष्यात जिथे महागाई वाढत चालली आहे आणि जाहिरातींचा भडीमार सुरू आहे, तिथे हे प्रत्यक्षात कसं आणायचं? तेच सर्वात महत्वाचं आहे. या पुस्तकामध्ये बचतीचे जे मूलभूत नियम दिले आहेत ते थोडे उलगडून पाहूया. पहिला नियम जो अनेकदा सांगितला जातो तो म्हणजे उत्पन्नाचा काही भाग नेहमी स्वतःसाठी आधी बाजूला काढा. पे युअरसेल्फ फर्स्ट. आपण साधारणपणे काय करतो? पगार झाला की आधी सगळे खर्च करतो, बिले भरतो आणि महिन्याच्या शेवटी जे उरेल ते वाचू असा विचार करतो. पण तसं कधीच होत नाही, बरोबर? अगदी तंतोतंत. म्हणूनच पे युअरसेल्फ फर्स्ट हा नियम अत्यंत प्रभावी ठरतो. पगार हातात आल्यावर सर्वात आधी एक ठराविक रक्कम, समजा 20 किंवा 30% थेट बचत किंवा गुंतवणुकीच्या खात्यात वळती केली पाहिजे. आधी बचत, मग खर्च. हो, उरलेल्या पैशांवर महिना चालवण्याची सवय मेंदूला लावली पाहिजे. यातून एक प्रकारची कृत्रिम टंचाई निर्माण होते, जी माणसाला अनावश्यक खर्च करण्यापासून रोखते. आणि यावरूनच दुसरा महत्वाचा नियम समोर येतो, तो म्हणजे अनावश्यक खर्च टाळा. म्हणजे गरजा आणि इच्छा यातील सीमारेषा ओळखणे. अगदी. नीड्स अँड वॉन्ट्स. आजच्या काळात मार्केटिंग आणि जाहिराती एवढ्या प्रभावी झाल्या आहेत की ते आपल्या इच्छांना गरजांचे रूप देऊन आपल्यासमोर मांडतात. नवीन मॉडेलचा फोन ही आपली गरज आहे की केवळ एक इच्छा, हे ओळखता येणे हीच खरी आर्थिक साक्षरता आहे. आणि या मार्केटिंगच्या जाळ्यातून वाचण्यासाठी तो इगो आणि इन्कममधला गॅप लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. एकदा का आपण या पहिल्या 2 पायऱ्या ओलांडल्या की मग तिसरा नियम येतो, दीर्घकालीन गुंतवणूक करा. म्हणजे फक्त पैसे बँकेत ठेवून ते महागाईमुळे कमी होऊ देण्यापेक्षा त्यांना योग्य ठिकाणी कामाला लावणं. पण इथे लोक अनेकदा घाई करतात. त्यांना एका वर्षात पैसे दुप्पट करायचे असतात. तिथेच सातत्याची ताकद म्हणजे पॉवर ऑफ कन्सिस्टन्सी समजून घेणं महत्वाचं ठरतं. बऱ्याचदा लोक बचत करायला मोठ्या उत्साहाने सुरुवात करतात, पण 2-3 महिन्यानंतर तो उत्साह मावळतो किंवा बाजारातील चढ-उतार पाहून ते घाबरतात. हो, मध्येच थांबवतात सगळं. पण संपत्ती निर्माण करणे ही एका रात्रीत होणारी किंवा अचानक एखादी लॉटरी लागल्यासारखी गोष्ट नाही. ती एक अतिशय संथ पण दीर्घकालीन प्रक्रिया आहे. निसर्गातील कोणत्याही गोष्टीची वाढ जशी हळूहळू पण सातत्याने होते, अगदी तसाच पैशांचाही नियम आहे. कंपाऊंडिंग ज्याला आपण म्हणतो. हो, चक्रवाढ व्याज, ज्याला जगातील 8वे आश्चर्य मानले जाते. दर महिन्याला केलेली थोडी थोडी बचत सुरुवातीला खूप क्षुल्लक वाटू शकते, पण जेव्हा या लहान रकमेला 10-20 वर्षांच्या वेळेची आणि सातत्याची जोड मिळते, तेव्हा ती एका विशाळ आणि मजबूत रकमेत कशी बदलते हे पाहणे आश्चर्यकारक असते. खरंच सातत्य हेच या प्रक्रियेतील खऱ्या जादूचे रहस्य आहे. कोणत्याही मोठ्या उत्पन्नापेक्षा नियमित केलेली छोटी गुंतवणूक नेहमीच वरचढ ठरते. जसे थेंबे थेंबे तळे साचे, अगदी तसाच हा प्रकार आहे. छोट्या छोट्या सवयी कालावधात किती प्रचंड परिणाम घडवून आणू शकतात याचा हा उत्तम पुरावा आहे. आपण आजच्या या विश्लेषणाच्या आता अंतिम टप्प्याकडे आलो आहोत. आज आपण द सायकोलॉजी ऑफ मनीमधील या अत्यंत महत्त्वाच्या प्रकरणाचे जे विश्लेषण केले आहे त्यातील काही मुख्य धड्यांची एकदा उजळणी करूया, जेणेकरून हा गाभा कायमस्वरूपी लक्षात राहील. नक्कीच. आज आपण प्रामुख्याने 4 महत्त्वाचे धडे शिकलो. पहिला धडा, मोठा पगार म्हणजे संपत्ती नाही. श्रीमंती ही आजच्या खर्चातून दिसते, तर संपत्ती ही वाचवलेल्या आणि न पाहिलेल्या पैशातून निर्माण होते. अगदी. आणि दुसरा धडा, बचत हीच संपत्ती निर्माण करण्याची खरी आणि एकमेव सुरुवात आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अहंकारावर नियंत्रण ठेवून पैशांची बचत करत नाही, तोपर्यंत कोणतीही आर्थिक प्रगती शक्य नाही. बरोबर. तिसरा धडा,
बचत ही फक्त पैशांची वाढ करत नाही, तर ती माणसाला आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट देते, आणि ती म्हणजे मानसिक शांतता आणि परिस्थितीला नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य. आणि चौथा धडा, सातत्याने केलेली लहान बचतही वेळेच्या साथीने भविष्यात एक खूप मोठा आणि सुरक्षित पाया तयार करते. या सर्व चर्चेचा एकत्रित विचार केला तर एक अत्यंत आशादायी चित्र समोर उभं राहतं. कोणत्याही व्यक्तीला स्वतःचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी किंवा मोठा विचार करण्यासाठी खूप मोठ्या सुरुवातीचीच वाट पाहण्याची अजिबात गरज नसते. हो, अनेकदा लोक परफेक्ट वेळेची किंवा मोठ्या पगाराची वाट पाहत बसतात आणि ती वेळ कधीच येत नाही. खरंय, आजच्या या विश्लेषणातून हा एक आशेचा किरण नक्कीच मिळतो की आज केलेली एक अत्यंत लहान पण सातत्यपूर्ण बचत ही आयुष्यात पुढे जाऊन खूप मोठा आणि सकारात्मक बदल घडवू शकते. संपत्ती निर्माण करणे हा काही मोजक्याच लोकांचा अधिकार नाही, तर ती एक सवय आहे जी कोणीही आत्मसात करू शकतं. नक्कीच. ही चर्चा खरंच आर्थिक दृष्टिकोनाला एक नवीन दिशा देणारी ठरली आहे. आता ही चर्चा संपवताना पुस्तकातील एका नवीन आणि विचार करायला लावणाऱ्या संकल्पनेचा उल्लेख करणं आवश्यक आहे. मॉर्गन हाउसल एक अतिशय खोल विचार मांडतात. रिझनेबल इज ग्रेटर दॅन रॅशनल. हां, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. हो, आता याचा अर्थ काय? आपण नेहमी असा प्रयत्न करतो की आर्थिक बाबतीत आपण गणितासारखे अचूक असावे. प्रत्येक निर्णय एकदम रॅशनल किंवा 100% तार्किक असावा. बरोबर. उदाहरणार्थ, गणिताच्या हिशोबाने गृहकर्ज लवकर न फेडता तो पैसा शेअर बाजारात गुंतवणं जास्त रॅशनल वाटू शकते, कारण तिथे परतावा जास्त असतो. पण खरोखर मानवी स्वभावाला नेहमीच असे यंत्रासारखे वागणे शक्य असते का? नाही, आपण रोबोट नाही आहोत, आपण भावनांनी चालणारी माणसं आहोत. अगदी. मग नेहमीच भावना बाजूला ठेवून अत्यंत कठोर तार्किक निर्णय घेण्यापेक्षा रिझनेबल म्हणजे व्यावहारिक आणि स्वतःच्या मानसिक शांततेला झेपतील असे निर्णय घेणे जास्त योग्य ठरते का? कर्जमुक्त झाल्यामुळे जर रात्री शांत झोप लागत असेल तर ते गणिताच्या दृष्टीने चुकीचे असले तरी रिझनेबल असू शकते. हो, कारण शेवटी शांतता महत्वाची आहे. आपण आपल्या आयुष्यात नेमके कसे निर्णय घेतो? आपण रॅशनल होण्याच्या नादात स्वतःवर इतका ताण तर टाकत नाही ना की ज्यामुळे बचतीचं सातत्यच मध्येच तुटून जाईल, की आपण रिझनेबल बनून स्वतःच्या स्वभावाला साजेसे निर्णय घेऊन दीर्घकाळ टिकून राहण्यावर भर दिला पाहिजे. हां, खरोखरच प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा प्रश्न आहे. होय, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या विचार करायला लावणाऱ्या प्रश्नासोबत आणि स्वतःच्या आर्थिक सवयींचे आत्मपरीक्षण करण्याच्या या प्रेरणादायी विचारासोबत आजची ही सखोल चर्चा आपण इथेच थांबूया. यावर विचार नक्की करा.